नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आजचे मुख्य खबर. कारवार नौकादलाक संसदीय स्थायी समितीलो अध्ययन प्रवास. निरंतर स्वच्छता अभियानाक पहरे वेदिकेन केली 6 वर्षा पूर्ण. अंकोलात घरा लागी दिसलो बिबटो. भटकळ तालुक्यात मुर्डेश्वर रथोत्सव उत्साहात साजरो. कारवार तालुक्याच्या मुडगेरीत ज्येष्ठ नागरिक कल्याण संघाचे उद्घाटन. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात फक्त कुमटात 4 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आता सविस्तर खबर. कारवार नौकादलाक संसदीय स्थायी समितीचे अध्ययन प्रवासाची भेट. कारवार संसद स्थायी समितीचे रक्षणा खात्याचे 16 सदस्य अध्यक्ष जुवल ओरम नेतृत्वाचे कारवारच्या सीबर्ड नौकादळाक बुधवाराक अध्ययन प्रवासा खातीर भेट दिली. त्या वेळार कर्नाटक नेव्हीचे फ्लॅग ऑफिस कमांडिंग रिअर ॲडमिरल महेश सिंग हेमी स्वागत केले. नौकादळाच्या अरबी समुद्र भागात भद्रता विषयाचेर सविस्तर माहिती जाणून घेतली. कारवार प्रोजेक्ट सीबर्ड दुसऱ्या टप्प्याची कामगिरी आणि प्रगती आणि नौकादलाची बोट दुरुस्ती, यार्ड आधुनिकरण, युद्ध विमान INS विक्रमादित्याचे सामर्थ्य आणि क्षमतेबद्दल अधिकाऱ्याकडच्यान पूर्ण माहिती घेतली. नौकादलाच्या फेज 2A भागात मूलभूत सौकर्य ह्या अध्ययन प्रवासादरम्यान चौकशी केली. या प्रवासात काँग्रेसचे राहुल गांधी आणि 21 संसद सदस्य आणि 10 जण राज्यसभा सदस्य आशिले. राज्यसभा सदस्य NCP शरद पवार तेमकां धन 16 जण मात्र कारवारात भेट दिली. निरंतर स्वच्छता अभियानाक पहरे वेदिकेन केली 6 वर्षी पूर्ण. निरंतर स्वच्छता अभियानाक भाग घेऊन पहरे वेदिके आम्ही 6 वर्ष पूर्ण केली. तशमण शहराच्या समुद्र किनाऱ्यार 23 जानेवारी सांजेर 6 वाजता समारंभाचे आयोजन केले आसा. हो समारंभ मयूर वर्मा वेदिके फाटल्यान फूड कोर्टा लागीं सांजेर 6 वाजता जातलो. ह्या समारंभात कृषी साध्वी कविता मिश्रा, कला निर्देशक चित्रपट अरुण सागर, कारवार अंकोला शासकीय रुपाली एस नाईक, नगरसभा अध्यक्ष नितीन पिकळे हेमी भाग घेतले. पैसल गावातल्यान येयल्या आणि निरंतर स्वच्छता करच्याक व्यस्त आशिल्ल्या पहरे सदस्याक या समारंभात सत्कार करून गौरव करतले. जानेवारी 23 तारखेक सकाळी 6:30 वाजेपासून काळी संगम हिंगा स्वच्छता मोहीम जातली. या मोहिमेत सार्वजनिक अधिकारी आणि विविध संघटनांचे सदस्य भाग घेतले. पहरे वेदिके हेमी परिसराची काळजी घेऊन कारवार शहराच्या सविता सर्कलाच्या कोडीबाग काली रिव्हर गार्डनापर्यंत रस्त्याच्या डिवायडरात 580 झाडा लावून त्याचे पालन पोषण करते असत. या अभियानाक दानी लोकांनी सहकार केले असा. पहरे वेदिके हेमी काळी माता द्वीप, याण, लेडीज बीच आणि इतर कडे स्वच्छता केली असा. स्वच्छता परिसर सेवा हेच आमचे ध्येय दवून घेऊन पहरे वेदिके यशस्वी जाऊन मुखार वयते असा. ನಿರಂತರವಾಗಿ ಈ ಸ್ವಚ್ಛತೆಯನ್ನ ಮಾಡ್ತಾ ಇವತ್ತು ಪಹರೆ ವೇದಿಕೆ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಹಳ್ಳಿಗಳ ಮಟ್ಟದಲ್ಲಿ ಇದು ಹೋಗ್ತಾ ಇರುವುದನ್ನ, ಹಳ್ಳಿಗಳಲ್ಲಿ ಪಹರೆಯ ಘಟಕಗಳು ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತಾ ಇರುವುದನ್ನ ತಾವು ಕಂಡಿದ್ದೀರಿ. ಬಹುಶಃ ಇನ್ನೊಂದು ವರ್ಷದೊಳಗೆ ಇಡೀ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಹಳ್ಳಿಗಳಿಗೂ ಸಹಿತ ಪಹರೆ ವೇದಿಕೆ ಖಂಡಿತವಾಗಿ ತಲುಪುತ್ತದೆ ಅನ್ನುವಂತ ವಿಶ್ವಾಸ ನಮ್ಮದಾಗಿದೆ. अंकोलात घरालगी दिसून आलो बिबटो. जंगलातले प्राणी आपल्याली भूक मिटवण्यासाठी गावात येऊचे सहज असा. अशात एक बिबटो घरालगी येईल घटना अंकोलात घडली. अंकोला तालुक्याच्या कोंडळी ग्रामात रामानंद हेमगेल घराकडे एक बिबटो येऊन थैत लागी आशिल्ल्या पेटाक धरतो प्रयत्न करू लागलो. हे दृश्य CCTVत रेकॉर्डिंग झाले असा. जालान पेटान तेमगेल्या हुशारेन बिबट्याला तोंडातल्यान धावून गेलो. तरी बिबट्यान घराकडे आशिल्ल्या कोंबे गुडा वचून कोंबे घेऊन धावलो. पहिले घरच्या लोकांन चोरांक कोंबी चोरी केला म्हण संशय व्यक्त केलो. जालान घरातले CCTV पळयल्यानंतर तेमकां कळले येईल की हे सगळे बिबट्या लागून जाला म्हण. ही घटना पळोवन गावातले सगळे लोक भयात असतात. ಬ್ರೈಟ್ನೆಸ್ ಐತಿ ಏನಾಗಲ್ಲ ಓದೋದಿಲ್ಲ ಕಾಣ್ತದೆ. ಕೊಟ್ಟಿಗೆ ನೋಡ್ತದ, ಕೊಟ್ಟಿಗೆ ನೋಡಿ ಕೊಡಕಿಲೆ ಅದು ಎಲ್ಲ ಮಲಿಕ ಇತ್ತದ. ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ಆವಾಜ್ ಆಗಿತ್ತಪ್ಪ ಕೊಟ್ಟಿಗೆ ಓದ್ಕೋತಿದ್. ಮತ್ತೆ
कारवार तालुक्याच्या मुडगेरी ज्येष्ठ नागरिक कल्याण संघाचे आज उद्घाटन. आज मुडगेरीत ज्येष्ठ नागरिक कल्याण संघाचे उद्घाटन कारवार अंकोला शासकी रुपाली नाईक हेंगल हातीन झाले. ह्या वेळार कार्यक्रमाक संबोधित करताना शासकी रुपाली नाईक हेंगल सांगले की ज्येष्ठ नागरिकाल्या कल्याणा खातीर संघाची सुरुवात जाल्ले बद्दल बरो निर्णय आसा. लोकांच्या हितासाठी काम करूक हो संघ आवश्यक आसा. वडिलां बद्दल म्हाका वैयक्तिकरित्या अपार आदर आसा. ज्येष्ठाल्या हितासाठी हांव सदांच प्रयत्न करतले. कसली बी समस्या उरल्यान मुखार हाण घेवन निवारण करून घेवचे. तशेंच ज्येष्ठ नागरिकांक सरकारच्यान मेळचे जी योजना आसा ती योजना तेमचे कडेन पावचेसाठी हांव प्रयत्न करते आसा अशें कारवार अंकोला शासकी रुपाली नाईक हांणी सांगले. ह्या वेळार ग्रामपंचायत सदस्य श्री सुरेंद्र गांवकर, दीपक थरंडेकर, संघाचे पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. भटकळ तालुक्यात मुर्डेश्वर रथोत्सव उत्साहात साजरो. भटकळ तालुक्याच्या मुर्डेश्वराचो रथोत्सव मंगळवाराक भक्तान मोठ्या भक्तिभावान आणि जल्लोषान साजरो केलो. प्रतिवर्षाप्रमाणे जानेवारी 4 तारखेक जावचो हो रथोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांत मोठ्या उत्साहात साजरो जालो. मंगळवाराक या रथोत्सवा निमित्यान देवळात होम हवन आणि इतर धार्मिक कार्याक भक्तान रांगेत उबी रावन रथकाणीक आणि इतर धार्मिक कार्य अर्पण केले. सांजेचे 5:30 नंतर रथोत्सवाक चालना दिली. श्रीचो महारथ देवस्थानाच्या तळ्या बाजून ओढ व्हायलो. या वेळार शासक सुनील एम नाईक, माजी शासक मंकाळू वैद्य, तहसीलदार रविचंद्र, देवस्थान ट्रस्टीचे सदस्य आणि विविध पदाधिकारी हजर आशिल्ले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात फक्त कुमटात 4 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. तशेंच 11 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 2, कुमटा 2, होन्नावरी 1, शिर्शी 4, सिद्धापूर 1 आणि हळयाळ 1 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 55 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तातूंत भितर 6 रुग्ण हॉस्पिटलात आणि 49 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेतले आसात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 14,477 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळी. तशेंच 14,235 रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगास सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.